धावत्या रेल्वेत एका न बोलता येणाऱ्या माऊलीला प्रसूतीच्या कळा सुरू झाल्या. तिला काय होतंय हे तिला कुणालाही सांगता येत नव्हतं. रेल्वेचा वेग, लोकांची लगबग आणि तिच्या शरीरात होणारे बदल पाहून तिच्या काळजाचा थरकाप उडत होता. आता काय होईन, या कळा कशा आणि कधी थांबतील, जन्माला येणारं बाळ कुठे जन्म घेईन, अशा विचारात पडलेल्या या माऊलीसाठी थेट पोलिसांनी ऑपरेशन मातृशक्ती लॉन्च केलं. या जगात आजही माणुसकी शिल्लक आहे हे दाखवणारी ही दृश्य आहेत. वेदनांना दत्तक घेऊन संवेदना जगणारी माणसं आजही आपल्या अवतीभोवती आहेत हे दाखवणारी ही दृश्य आहेत. धावत्या रेल्वेत एका मूकबधिर महिलेला अचानकच प्रसूती वेदना सुरू झाल्या. तिला त्रास होतोय, तिला उपचाराची गरज आहे हे तिला कुणाला सांगताही येत नव्हतं. पण हातवारे करून तिने तिच्या सहप्रवाशांना मदत मागितली. प्रवाशांनीही तात्काळ रेल्वे हेल्पलाईनवर फोन करून पोलिसांना सगळी आपबीती सांगितली. ही दृश्य नागपूर रेल्वे स्थानकावरची आहेत. गोंदियावरून नागपूरला येणाऱ्या महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. मूकबधिर महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या ही माहिती एका भल्या माणसाने रेल्वे पोलिसांपर्यंत पोहोचवली. माहिती मिळताच कामठी पोलीस स्टेशनचे पोलीस अलर्ट झाले. पोलिसांनी या महिलेसाठी तात्काळ ऑपरेशन मातृशक्ती लॉन्च केलं. काही क्षणात प्लॅटफॉर्मवर गाडी थांबली आणि पोलीस या महिलेच्या मदतीला धावले. पोलिसांनी महिलेला अलगद उचलून तात्काळ धाव घेतली. त्यांनी रिक्षा बोलवत महिलेला तातडीने रुग्णालयात दाखल केलं. या सगळ्या घटनेचं CCTV आता सोशल मीडियावर व्हायरल झालंय. पोलिसांच्या खाकी वर्दीमागे एक हळवा आणि संवेदनशील माणूस असतो जो लोकांच्या मदतीला असा धावून जातो, याची प्रचिती या घटनेमुळे पुन्हा एकदा आली. पोलिसांच्या या तत्परतेचं आणि त्यांनी चालवलेल्या ऑपरेशन मातृशक्तीचं आता सर्वत्र कौतुक होतंय. ब्युरो रिपोर्ट, SAM TV News, नागपूर. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता SAM TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.